आजची रेसिपी बघण्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा। वंदनाच रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे चटपटीत आणि चटकदार असा भडंग चिवडा। तर साहित्य बघूया। भडंग, मका चिवडा, शेंगदाणे, भाजकी डाळ, मीठ, कढीपत्ता, मिरची पावडर, चिवडा मसाला, लसूण, पिठी साखर, हळद। हे कोल्हापुरी भडंग आहे। अर्धा किलो कोल्हापुरी भडंग जाड बुडाच्या कढईमध्ये 4 ते 5 मिनिटं लो टू मीडियम हीटवर भाजून घेत आहे। त्यामुळे जर ते सादळले असेल तर मस्त कुरकुरीत होतात। अशाच प्रकारे सर्व भडंग भाजून घेणार आहे। पाव किलो मक्याचा चिवडा ही तेलामध्ये तळून भडंग चिवड्यासाठी वापरणार आहे। त्यासाठी थोडा थोडा मक्याचा चिवडा तेलामध्ये तळून भडंग भाजून ठेवलेल्या परातीत काढायचा। कढईमध्ये 1 पळी तेल गरम करून घेतले। त्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून घातल्या। त्यावर थोडेसे मीठ घातले की लसणाला खूप छान चव येते। त्यामध्ये भरपूर कढीपत्ता घालायचा। हे थोडे परतले की त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणा ही लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे। त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी भाजकी डाळ ही थोडीशी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे। शेंगदाणे डाळ व्यवस्थित लालसर परतले की गॅस बंद करून घेतला आहे। हे मिश्रण कोमट झाले की त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा साधी लाल मिरची पावडर घातली आहे। ते व्यवस्थित मिक्स करून घेते। त्यानंतर त्यामध्ये 2 मोठे चमचे विकतचा चिवडा मसाला घातला। तेही या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। त्यामुळे चिवड्याला खूप छान चव येते। या परातीमध्ये भाजून ठेवलेला भडंग आणि तळून ठेवलेला मक्याचा चिवडा हाताने मिक्स केला। मक्याच्या चिवड्यामुळे भडंग चिवड्याला मस्त कुरकुरीतपणा येतो। मगाशी तयार केलेला शेंगदाण्याबरोबरचा हा मसाला त्यामध्ये चमच्याने मीठ मिक्स करून घ्यावा। मसाला जर कमी वाटत असेल तर चव बघून अजून मसाला मीठ त्यात ॲड करू शकता। आधी चमच्याने आणि नंतर हाताने हा चिवडा व्यवस्थित मिक्स करून चिवड्याला मस्त मसाल्याचे कोटिंग आले पाहिजे इथपर्यंत तो नीट मिक्स करून घ्यावा। असा हा चटकदार चिवडा लहान मुलांना मधल्या वेळेच्या खाण्यासाठी, प्रवासात नेण्यासाठी तसेच दिवाळीलाही तुम्ही बनवून बघा, खूप छान होतो। चिवडा नीट मिक्स झाल्यावर त्यामध्ये 2 चमचे पिठी साखर वरून भुरभुरावी व परत एकदा चिवडा नीट मिक्स करून घ्यावा। भडंग चिवडा हवा बंद डब्यात भरून ठेवावा। तर तयार आहे आपला हा चटकदार भडंग चिवडा। तुम्ही हा असाही खाऊ शकता किंवा त्यावर थोडेसे मिक्स फरसाण, थोडेसे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर तसेच लिंबू पिळूनही सर्व करू शकता। खूप छान लागतो। तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।